फोंडाघाटमध्ये दुपारपर्यंत 40% पेक्षा जास्त मतदान झालेलं आहे। उमेदवार आहेत मामा हळदी आपल्यासोबत। मामा काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती आहे फोंडाघाटची? नाही, आता सध्याच्या वातावरणाप्रमाणे आम्हाला असं वाटतंय की भरपूर मतदार बाहेर पडले। 40 म्हणजे माझ्यावरती आता ते 50पर्यंत पोचलं असेल। संध्याकाळपर्यंत 60-65 ते 70% मतदान होणार 100%, आणि त्यात जास्तीत जास्त मतदान आमचंच असणार। हां, बाकी काय आहे तुम्हाला माहिती आहे। तर तुम्हाला विजयाची एवढी खात्री आहे? विजयाची एक नंबर खात्री आहे, 1 नंबर खात्री आहे, असं नाही। काय रहस्य हां, या विजयाचं रहस्य नेमकं काय? रहस्य का म्हणजे पूर्वीपासून जवळजवळ नाही म्हटलं तरी आज मी 35 वर्षीय राजकारणाच्या ज्याच्यात आहे, पण सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या विचारात असतो ना, आणि तीच जनता माझ्या पाठीशी आहे, आणि त्याच जनतेच्या जीवावर मी हे तुम्हाला सांगत आहे। आणि ती जनता मला निवडून देणार म्हणजे दिलेलंच आहे यावेळेला। आता पुढचं जे लीड वाढेल ते लीड त्याच्यापेक्षा, आणि बाकी काय नाही। बाकी आणि काय सांगू मी तुम्हाला। आता काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही महिला मंडळी, यांना देखील सकाळपासून आपण त्यांच्या संपर्कात मतदानासाठी आव्हान करतात, बाहेर काढतात। एकंदरीत काय नेमकं सांगाल त्यांच्याबद्दल? नाही, त्यांच्याबद्दल माझ्याबद्दल त्यांना खूप आदर आहे। आमच्या उमेदवारांबद्दल त्यांना खूप आदर आहे। जरी ती अंथरुणात जरी अशी लोळून पडलेली असली तरी उठून माझ्यासाठी मतदान आणि माझ्या उमेदवारांसाठी, महायुतीसाठी मतदान करायला येतात। शिंदे भाजप या दोन्ही पक्षांसाठी काम। कारण ह्याचं कारण काय, आम्ही त्या लोकांची लहानपणापासून संलग्न वाढलो, लहान मोठी कामं केली सर्वसामान्य माणसांची। त्यामुळे जनता पाठीशी असून म्हणून ती कळकळीने आपल्या कळकळीने, बाबा मामा उभा आहे, तो भालेकर उभा आहे, काय तिकडे मानसी मराठी उभे आहे, त्यामुळे ती कळकळीने बाहेर पडतात। आता त्याला माझा नाही विलाज आहे, तर माझ्यात एवढं प्रेम आहे, याच्यावरनं तुम्ही ओळखा पुढचं गणित काय असेल ते। हां, निश्चितच साहेब, एकंदरीत 30% पेक्षा जिल्ह्यात जास्त आता मतदान झालेलं आहे। तर 40% पेक्षा जास्त मतदान दुपारनंतर झालेलं आहे। काय सांगाल वातावरण? वातावरण चांगलं आहे। शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी युतीला आपल्या ज्या जिल्हा परिषद 50 आणि पंचायत समिती 50 ते 100% आपल्या सगळ्या सीट निवडून येतील। त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे 9 तारीखला गुलाल उधळायचा बाकी आहे। आपल्या 100% सगळ्या सीट निवडून येतील थोडी मला खात्री आहे। विरोधकांचं आव्हान वाटतं? नाही, विरोधकांचं आव्हान त्यांना जोपर्यंत 9 तारीखला रिझल्ट लागत नाही तोपर्यंत त्यांना वाटत असतं की मी निवडून येणार। 9 तारीखला रिझल्ट लागल्यानंतर प्रत्येकाची काय असेल ती मताच्या रूपात त्यांना काय असेल तर आपलं प्रगती पुस्तक त्यांच्या समोर येईल। जिल्ह्यामध्ये सकाळपासून थोडंसं जास्त मतदान होईल असं वाटत आहे। दुपारनंतर काही संथ गतीने मतदान होते। एकंदरीत किती टक्के मतदान होईल काय? 60-65% पर्यंत जाईल असं आम्हाला वाटतंय। तुम्ही अनुभव आहात, गेल्या वेळी जिल्हा परिषदमध्ये 7 ते 8 वर्षांनी निवडणूक लागली। एकंदरीत किती टक्के मतदान गेल्या वेळी झालं आणि आता किती टक्के होईल? मागच्या वेळी 60% झालेलं मतदान, ते आज ह्यावेळी 60-65%च्या पुढे जाईल एवढे मला पुढे जाईल। हो. एकंदरीत सध्या वातावरण फोंड्याचं बघितलं तर ह्या 10 गावाचं जिल्हा परिषदमध्ये आपला जे उमेदवार आहेत मामा, काय सांगाल त्याच्याबद्दल? 100% आपल्या दोन्ही पंचायत समितीने, एक जिल्हा परिषद फोंडा, लोरा, घोणसरी, वाघेरी आणि पिहाळी या 5ही गावात मामांना भरघोस मतं पडतील, आणि जिल्हा परिषदची सीट ही आमची रेकॉर्ड ब्रेकने निवडून येईल। तसंच खाली 2 पंचायत समिती आहेत, पवन भालेकर आणि मानसी मराठी, ह्याही चांगल्या मताधिक्याने निवडून येतील। निश्चितच ते होते संजयाकडे उपनेते शिवसेनेचे। दोन्ही आपले सगळे उमेदवार निवडून येतील। पण आता बघितलं तर फोंडाघाटमध्ये जवळपास 40% पेक्षा जास्त मतदान हे दुपारपर्यंत झालेलं आपल्याला दिसत आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।